चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। उद्या आहे आषाढी एकादशी, तर एकादशी निमित्त आपण बनवणार आहोत उपवासाची झटपट बनणारी कढी। चला मग आता रेसिपीकडे जाऊया। आपण आलोय साहित्याकडे। मी पहिले घेतले एक अर्धी वाटी दही, त्यानंतर आहे 2 मिरचीचे तुकडे, त्यानंतर आहे 1 मोठा चमचा साखर, 1.5 चमचा मीठ, 1 चमचा जिरं, 2 चमचे तूप आणि आपल्याला लागणार आहे 1 ग्लासभर पाणी। त्यानंतर आपण पहिले दही आणि पाणी मिक्स करून घेऊया। तर आता मी भांड्यात दही टाकून घेते। इथे अर्धी वाटी दही घेतले। आपण पाणी लागता लागता टाकणार आहोत, तर आधी मी अर्धा ग्लासभर पाणी टाकते। दह्याच्या ऐवजी तुम्ही ताक वापरलं तरीही चालेल। आता मी हे व्यवस्थित ढवळून घेते आणि दही आणि पाणी एकजीव करून घेते। अजूनही हे जरा घट्ट वाटते, तर मी यात अजून साधारण 2 चमचे पाणी टाकून घेते। तुम्ही बघू शकता जरा अजूनही घट्ट आहे ते, तर आपण यात आता 2 चमचे पाणी टाकून घेऊया। पुन्हा एकदा याला व्यवस्थित ढवळून घेते आणि मिक्स करून घेते। इथे मी कढईत आता 2 चमचे तूप टाकून घेते। कढई मी लो टू मीडियम फ्लेमवरच ठेवली आहे। तूप गरम झालं की त्यानंतर आपण घालणार आहोत 1.5 चमचा जिरं। तर इथे मी जिरं टाकून घेतलंय। नंतर घालणार आहे मिरचीचे तुकडे, साधारणतः 2 मिरच्या घेतल्या तिथे मी। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही मिरची बारीक करून घातली तरीही चालेल। नंतर मी घालणार आहे दही आणि पाण्याचं मिश्रण, तर ते पण मी घालून घेते। हे आता आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित हलवून घ्यायचंय। तुम्ही बघू शकता 1 मिनिटभर मी याला हलवून घेतलंय। आता मी यात घालणार आहे मीठ, तर मी 1.5 चमचा मीठ घातलंय। त्यानंतर घालायची आहे 1 मोठा चमचा साखर। तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही साखर कमी घातली तरीही चालेल। आता हे आपल्याला 1-2-3 मिनिटं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे चमच्याच्या मदतीने। हे हलवून झालं की आपली कढी आता रेडी आहे।